हाय फ्रेंड्स, मी संजना आज तुम्हाला स्वीट कॉर्न सूप बनवून दाखवणार आहे आणि त्याच्यासाठी आज आपल्याला इन्ग्रेडियंट्स लागणार आहेत. ते मेन इन्ग्रेडियंट्स आहेत हे स्वीट कॉर्न. हे मी अमेरिकन कॉर्न घेतलेले आहेत इथे. त्यानंतर लागणार आहे बारीक चिरलेली लसूण, बारीक चिरलेली बीन्स, एकदम फाईनली चॉप करायचे आहे बारीक, शिजायला पटकन म्हणजे लवकर शिजतात. नंतर बारीक चिरलेला गाजर आहे, नंतर बारीक चिरलेला कांद्याची पात आहे, नंतर इथे कॉर्नफ्लोअर, काळी मिरी पावडर, चवीपुरतं मीठ लागणार आहे. हे मी एक मिरची बारीक चिरून घेतलेली आहे, हे ऑप्शनल आहे, स्पायसी जर तुम्हाला आवडत असेल तर. हे बटर आहे आणि पाणी. आता आपण हे करायला सुरू करूया. आता ते आपल्याला थोडे कॉर्न ना मिक्सरमध्ये घालून त्याची पेस्ट करायची आहे. त्याचा फ्लेवर आपल्याला सूपमध्ये आणायचा आहे. मग मी हे हाफ कॉर्न असे घेतलेले आहेत मिक्सरमध्ये आणि त्याच्यामध्ये पाणी घालणार आहे थोडं आणि ह्याची पेस्ट करून घेणार आहे. आपण इथे कॉर्नची पेस्ट करून घेतलेली आहे. आता आपण हे कढई तापत ठेवूया. कढई मी तापत ठेवलेली आहे. ह्याच्यात 2 टीस्पून मी बटर घातलेलं आहे. बटर जरा मेल्ट होऊ द्या. नंतर आपण त्याच्यामध्ये बारीक चिरलेली लसूण घालणार आहोत. ह्याच्यामध्ये जरा परतून घेऊया नीट. लसूण आपली परतलेली आहे. त्याच्यामध्ये आपण ह्या भाज्या आता ऍड करूया. बीन्स घालायचे आहेत पहिले, नंतर गाजर बारीक चिरलेलं. आवडीप्रमाणे घेऊ शकता तुम्ही, तुम्हाला किती क्वांटिटी पाहिजे त्याचं काही प्रमाण नाही. जरा परतूया छान आपण याच्यावर. जरा परतल्या भाज्या की आपण आता ह्याच्यामध्ये पाणी ऍड करायचंय. आणि आता उकळी यायला ठेवून द्यायचंय झाकून. आपण ओपन करून बघूया. आता याला उकळी आलेली आहे. आता आपण जी पेस्ट केली होती कॉर्नची ती ह्याच्यामध्ये घालायची आहे पूर्ण. आणि ह्याच्यामध्ये आता ते पण बॉईल करायचं आहे आपल्याला छान. आणि थोडे आपण नुसतेच हे दाणे घालणार आहोत कॉर्नचे. इथे आपण स्वीट कॉर्नच वापर करायचा आहे. हे लवकर शिजतात आणि त्याला एक स्वीट फ्लेवर असतो, त्यामुळे सूप छान होतं. पाणी आपण अजून हवं तर ऍड करू शकतो. आता आपण झाकून हे छान शिजू देऊया. आपण हे शिजलं तर बघूया. हे बघा छान उकळी येऊन शिजलेलं आहे आपलं सूप. आता यात आपण कॉर्नफ्लोअर, हे 2 टीस्पून कॉर्नफ्लोअर घेतलेलं आहे. त्यामध्ये पाणी घालून पेस्ट करून घ्यायची ती. ही आपण पेस्ट केलेली आहे कॉर्नफ्लोअरची, ती आपण घालणार आहोत. याने एक थिकनेस येतो आपल्या सूपला, म्हणून घालायचे. त्यानंतर काळी मिरी पावडर, ते पण तुमच्या टेस्ट अकॉर्डिंग घालायचं.
तुम्हाला किती स्पायसी हवंय त्याच्यावर. आणि मी ह्याच्यात एक बारीक चिरलेली ग्रीन चिली घालतेय जास्त स्पायसी होण्यासाठी. जर तुम्ही लहान मुलांसाठी बनवत असाल तर नाही घातलं तरी चालेल. आपण हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचंय आणि व्यवस्थित मिक्स करायचं. सूपला उकळी येते आता आपल्या. आता आपलं सूप रेडी झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपण शेवटी म्हणजे स्प्रिंग अनियन घालायचंय आणि गॅस बंद करायचा. आता मी हे तुम्हाला सर्व करून दाखवते. सो फ्रेंड्स, आपलं स्वीट कॉर्न सूप रेडी झालेलं आहे गरमागरम. स्पायसी तुम्हाला किती आवडतं तेवढं करू शकता. आणि घरच्या घरी आपलं रेस्टॉरंट स्टाईल स्वीट कॉर्न सूप रेडी झालेलं आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. जे नवीन पाहणारे आहेत त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका.